निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे सुप्रसिद्ध वाक्य आपल्या सर्वांना अगदी शालेय जीवनापासून माहिती आहेच। भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या अनेक देशभक्तांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला त्यापैकी एक म्हणजे बाळ गंगाधर टिळक। 1 ऑगस्टला त्यांची स्मृती शताब्दी आपण सर्वांनी साजरी केली। आजच्या अभिवाचनातील उतारा गायकवाड वाडा ते मंडाले हा देखणीती पाऊले भाग 4 या प्रकाश बोकील यांच्या पुस्तकातील आहे। या कथेतून लोकमान्य टिळक किती प्रामाणिक, निस्पृह व निष्कलंक होते याचे दर्शन घडते। आपले स्नेही नामजोशी यांना त्यांच्या मृत्यूसमयी तुमच्या माघारी मी तुमच्या सगळ्या मुलांची सर्वतोपरी काळजी घेईन हे दिलेले वचन पाळणारे लोकमान्य टिळक। पांडुरंगाच्या दर्शनासाठी रांगेतल्या भक्तांना डावलून पुढे न जाण्याचा निश्चय करणारे लोकमान्य टिळक। अशा अनेक पैलूंचे दर्शन आपल्याला या अभिवाचनातून घडणारे आहे। चला तर मग ऐकूयात शब्द अमृताचे हा आजचा 29वा भाग। गायकवाड वाडा ते मंडाले ते फार आजारी होते, फार म्हणजे फारच। या दुखण्यातून ते बरे होऊन पूर्ववत हिंडू फिरू लागतील याची शक्यता तशी जवळजवळ नव्हतीच। शेवटचंच दुखणं होतं ते त्यांचं। खूप वेदना होत होत्या त्यांना, पण ना धड ते बरे होत होते ना त्यांची कायमची सुटका होत होती। कुठंतरी प्राण घुटमळत होता त्यांचा। लक्षणं काही ठीक नव्हती। त्यांचे एक अगदी जिवलग स्नेही त्यांच्या उषा पायथ्याशी बसून होते। आपल्या मित्राची ही तडफड त्यांना पाहवत नव्हती। शेवटी ते उठले। आपल्या त्या मरणासन्न मित्राच्या कानाजवळ तोंड नेऊन ते म्हणाले, नामजोशी, कसली चिंता वाटते तुम्हाला एवढी? पण नामजोशींना बोलताच येत नव्हतं। मोठ्या मुश्किलीनं त्यांनी आपला हात वर उचलला आणि तिथंच पलीकडे उभ्या असलेल्या आपल्या मुलाबाळांकडे दाखवला। एकंदरीत नामजोशी नेमकं काय सांगू इच्छित आहेत हे त्या स्नेह्यांच्या लक्षात आलं। ते स्नेही म्हणाले, नामजोशी, अहो मी आहे, तुम्ही मुळीच काळजी करू नका। तुमच्या माघारी मी तुमच्या सगळ्या मुलांची सर्वतोपरी काळजी घेईन। मग तर झालं। हे ऐकून नामजोशी निश्चिंत झाले। अत्यंत समाधानानं त्यांनी या जगाचा निरोप घेतला। पुढं काय झालं? नामजोशींचे हे स्नेही म्हणजे काही वेगळंच पाणी होतं। त्यांनी यथासमय नामजोशींच्या मुलांच्या मुंजी केल्या, त्यांची शिक्षणं केली, मुलींची लग्न केली, माहेरपणही केलं आणि हे सगळं स्वतःची पदरमोड करून। एकदा ते इंग्लंडला गेले होते, तर जाताना ते गणेशला म्हणजे नामजोशींच्या मुलाला घेऊन गेले आपल्याबरोबर। त्या काळात म्हणजे 100-125 वर्षांपूर्वी, पण ते घेऊन गेले गणेशला आपल्याबरोबर। याच सद्गृहस्थांच्या संदर्भात 100 वर्षांपूर्वी घडलेली आणखी एक घटना। इसवी सन 1906चं वर्ष होतं। कार्तिकी एकादशी जवळ आली होती।
पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांची नुसती रीघ लागली होती. तेवढ्यात मंदिराचे व्यवस्थापक स्वतः सर्वांना बाजूला सारत सारत आपल्याबरोबर असलेल्या त्याच सद्गृहस्थांना घेऊन सरळ मंदिरात जाऊ लागले. तेवढ्यात रांगेतली एक वृद्ध स्त्री म्हणाली, पांडुरंगा इट्टला, अरे काल धरणं इथं उभा आहे आम्ही, आणि ही माणसं मातूर आत्ताच आली आणि चालली बी आत. त्या गृहस्थांनी ते उद्गार ऐकले आणि ते तिथल्या तिथं थबकले. मागं वळून मंदिराच्या व्यवस्थापकांना त्यांनी निक्षून सांगितलं, मी आत जाणार नाही. आज मी दर्शनच घेणार नाही. कारण रांगेतल्या भक्तांना डावलून स्वतः पुढं जाणं त्यांना रुचलं नव्हतं. आता याच सद्गृहस्थांची तिसरी हकीकत. त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, तोही 61वा. हे इसवी सन 1916चं वर्ष होतं. लोकांनी ठरवलं होतं की या निमित्तानं त्यांचा खूप मोठा सत्कार करायचा आणि 1,00,000 रुपयांची थैली आणि एक छानसं मानपत्र द्यायचं. योगायोग म्हणजे त्याच दिवशी सकाळी कोर्टानं त्यांच्यावर नोटीस बजावली. कसली? तर मी वर्षभर सरकारच्या विरोधात कसलंही गैरवर्तन करणार नाही, चांगलं वागेन, शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा येईल असं वागणार नाही, आणि त्यासाठी हमी म्हणून मी रोख रुपये 40,000 भरत आहे असं हमीपत्र देण्याबद्दलची नोटीस. ती घेऊन तिच्यावर सही करत करत ते गृहस्थ आपल्या मित्राला म्हणाले, बघा, ऐन वाढदिवसाच्या दिवशी सरकारनं आहेर पाठवलाय. तो दिवस होता 23 जुलै. कुणाचा हा वाढदिवस? नाही ओळखू येत? मग पुढचं ऐकूया, नक्की ओळखू येईल. भारतातल्या घराघरातून तर सोडाच, पण श्रीलंकेतल्या खेड्यापाड्यातल्या झोपड्यांमध्ये सुद्धा त्यांचा फोटो लावला होता लोकांनी. ओळखलत? अजूनही नाही? ठीक आहे, पुढचा किस्सा ऐकूया. त्यांना जेव्हा मंडालेच्या तुरुंगात जावं लागलं, मंडालेवरूनही काही आठवलं की नाही? तर जेव्हा त्यांना मंडालेच्या तुरुंगात जावं लागलं होतं, तेव्हा जाताना आपल्या भाच्याला, धोंडोपंतांना ते आठवणीनं म्हणाले होते, हे बघ, मी तुरुंगात गेलोय असं आपल्या घरच्या लोकांना समजलं तर खुशाल समजू दे, पण नामजोशांच्या माणसांना मात्र टिळक गायकवाड वाड्यातच आहेत असं वाटलं पाहिजे, याची काळजी घ्या. आता लक्षात आलं ना तुमच्या की ही कथा होती लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची. लोकमान्य टिळकांचे एक स्नेही होते, श्रीमंत बाबा महाराज पंडित हे त्यांचं नाव. त्यांनी आपल्या मृत्यूपत्राद्वारे आपल्या प्रचंड इस्टेटीचा, जहागिरीचा विश्वस्त म्हणजेच ट्रस्टी म्हणून लोकमान्य टिळकांना नेमलं होतं. त्यांच्या मृत्यूनंतर लोकमान्य टिळक अत्यंत प्रामाणिकपणे या जहागिरीचा कारभार बघत होते. टिळक किती निस्पृह होते, निष्कलंक होते हे सिद्ध करणारी आणखी एक घटना अशी घडली की बाबा महाराज पंडितांच्या इस्टेटीची देखरेख करण्यासाठी टिळकांनी एक कारभारी नेमले होते. एकदा या कारभाऱ्यांनी बाबा महाराजांच्या शेतातली ताजी भाजी भेट म्हणून लोकमान्य टिळकांकडे पाठवली. ती पाहून टिळकांनी कारभाऱ्यांना आपल्या घरी बोलवून घेतलं. ते लगबगीनं आले. टिळकांनी त्यांना विचारलं, कारभारी, कशासाठी पाठवली ही भाजी? कारभारी म्हणाले, महाराजांच्या शेतातली भाजी म्हणून मुद्दाम आपल्यासाठी पाठवली. पण कारभारी, आमच्याकडून काही निरोप वगैरे आला होता का तुम्हाला भाजी पाठवून द्या म्हणून? टिळकांनी विचारलं. नाही नाही, निरोप कसला? अहो मीच पाठवली होती. अहो पण कारभारी, माझ्याही शेतात आहेत ना या सगळ्या भाज्या, आणि अगदी भरपूर आहेत, टिळक कारभाऱ्यांना म्हणाले. हे ऐकून कारभारी गोंधळात पडले. टिळकांचं कुठं आहे शेत, आणि त्यात भाज्या एवढ्या सगळ्या? छे, आपण तर कधी ऐकलं नाही आणि पाहिलंही नाही. कारभाऱ्यांच्या मनातले विचार टिळकांनी जाणले. ते म्हणाले, अहो कारभारी, रे मार्केटचं नाव ऐकलंय ना तुम्ही? आपली पुण्यातली मंडई हो, तिथं असतात की या सगळ्या भाज्या, त्या आमच्याच. मग थोडंसं गंभीर आवाजात करडेपणानं टिळक म्हणाले, मी श्रीमंत बाबा महाराजांच्या जहागिरीचा एक विश्वस्त आहे, त्यामुळे त्यांच्या भागेतली भाजी घेणं योग्य नाही. परत न्या ही भाजी. कारभारी ऐकेनात,
खूपच आग्रह करू लागले. मग मात्र टिळक कडकपणाने म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत ही भाजी तुम्हाला परत न्यावीच लागेल, नाहीतर भाजीचे पैसे घ्यावेच लागतील. कारभाऱ्यांना ती भाजी परत न्यावीच लागली. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.